सामन्याला सुरुवात होत असताना पंचांचा इशारा येतोय. पहिलं षटक घेऊन येतोय अक्षय कुंभार या ठिकाणी मागझनवरून ही स्पर्धा खेळण्यासाठी पुन्हा एकदा पुढच्या सामन्यामध्ये गोलंदाजीसाठी आलाय. समोर आहे तो निनाद सुर्वे. 6 चेंडूवरती 6 चौकारासाठी बक्षीस लावलं गेलंय, परंतु इथे मात्र एक धाव मिळते आणि या एका धावेने संघाचं खातं उघडलं जातंय. पहिल्या चेंडूवरती एक धाव मिळाल्यानंतर पाहूया पुढच्या चेंडूंवरती कशा पद्धतीने धावा उभ्या करेल तो निनाद सुर्वे. 6 चेंडूवरती 6 चौकारासाठी बक्षीस लावलं होतं, परंतु पहिल्या चेंडूवरती एक धाव या ठिकाणी मिळाले. त्यानंतर पुन्हा एकदा फलंदाजीसाठी सज्ज होईल. पाहूया कशा पद्धतीने फलंदाजी करतोय आणि कशा पद्धतीने गोलंदाज इथे आपली गोलंदाजी दाखवतोय. अक्षय पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरून निनाद साठी आणि त्यानंतर मात्र हल्ला बॉल चढवला गेलाय. येतोय दणदणीत खणखणीत चौकार. पहिला चेंडू एक धाव देऊन गेला, परंतु त्यानंतरच्या चेंडूवरती सुंदर असा चौकार आपण निनादच्या बॅटमधून पाहतोय. पाहूया पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा हल्ला बॉल चढवलाय. सलग दुसरा चौकार इथे पाहतोय आपण निनाद सुर्वेच्या बॅटमधून. मालगुण पंचक्रोशीमध्ये गोपाळकृष्ण मालगुण संघाचं या ठिकाणी वेळोवेळी नेतृत्व करणारा हा फलंदाज आहे. अष्टपैलू कामगिरी त्याच्याकडून देखील आपण वेळोवेळी पाहत आलोय. पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ. पुन्हा एकदा सलग तिसरा चौकार. चौकाराची हॅट्रिक इथे संपादन करतोय तो निनाद सुर्वे. या आधीच्या सामन्यामध्ये देखील चमकदार कामगिरी केली तो निनाद सुर्वे इथे सामनावीर देखील ठरला होता. आणि त्यानंतर पाहूया या सामन्यामध्ये किती धावांचं योगदान आपल्या संघासाठी देतोय. पुन्हा एकदा अक्षय गोलंदाजी मार्कवरून पंचांच्या उजव्या हाताने आणि त्यानंतर इथे अपील केला गेलाय पंचांकडे. पाहूया पंच कोणता निर्णय या ठिकाणी देत आहेत. नक्कीच तरी पंच चर्चा करून या ठिकाणी आपला निर्णय डिक्लेअर करतील. जोरदार असा अपील केला गेलाय श्रीजा LIC शिरगाव या संघाकडून. या ठिकाणी निर्णय पेंडिंग आहे. पाहूया पायीच स्वरूपात 2 धावा इथे जाहीर केल्या जात आहेत. दोन धावा इथे पंचांनी 2 धावा जाहीर केल्यानंतर 2 धावांनी पुन्हा एकदा धावसंख्येचं गणित कुठेतरी बदलताना दिसेल. पुन्हा एकदा इथे निनाद सुर्वे फलंदाजीसाठी सज्ज झालाय. पाहूया अक्षय कुंभार गोलंदाजी मार्कवरून यानंतरचा चेंडू कशा पद्धतीने समोरच्या फलंदाजाला टाकतोय की त्याला खेळण्यासाठी ते जखडून ठेवतोय, परंतु हा चेंडू म्हणावा लागेल तो वाईट स्वरूपातला +1 अशा 2 धावा या ठिकाणी 2 धावा ग्राह्य धरल्या जात आहेत. आणि त्यानंतर मात्र इथे सुंदर क्षेत्ररक्षण घडतंय. पहिल्या षटकाची समाप्ती होते. धावसंख्या पाहूया. धावसंख्या झाली 17 धावा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 17. आता पाहूया दुसऱ्या षटकाचा खेळ. विनय पाचकुडे येतोय गोल्डन षटक घेऊन. विनय पाचकुडे आणि इथे फलंदाज असेल तो मयूर. विनय पाचकुडे पहिला चेंडू घेऊन इथे सुंदर फटका. इथे क्षेत्ररक्षक तत्परतेने क्षेत्ररक्षण करतोय. 2 धावा महत्वाच्या रोखून धरतोय. हा चेंडू निर्धाव ठरवला गेलाय. त्यानंतर पाहूया हा चेंडू नो चेंडू नो +1 अशा 2 धावा इथे ग्राह्य धरल्या जात आहेत. स्कोरिंगचं काम पाहतायत प्रथमेश कावणकर, जितेंद्र राजवाडकर यांच्या माध्यमातून हे काम पाहिलं जातं. सुंदर क्षेत्ररक्षण अक्षय चालके याच्या माध्यमातून इथे आपण पाहतोय 4 धावा महत्वाच्या रोखतोय. पुन्हा एकदा पाहूया फलंदाज इथे खणखणीत चौकार.
मयूरच्या बॅटमधून एक सुंदर असा चौकार आपण पाहिला आहे. येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती पुन्हा सेम फटका, सेम चौकार येईल का? परंतु इथे मात्र क्षेत्ररक्षक पाहतोय तो अक्षय चालके अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण करतोय. कासारवेली या गावाहून ही स्पर्धा खेळण्यासाठी या मैदानावरती आपण पाहतोय. चांगलं असं प्रदर्शन क्षेत्ररक्षणाचं त्याच्याकडून पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा विनय आणि हा चेंडू जाईल एका धावेच्या जाहीर क्षेत्रामध्ये. एक धाव देऊन जातो हा चेंडू. पाहूया गोल्डन षटक किती धावांचं योगदान देईल. मयूर नागले आणि सुंदर सुंदर असा उंच असा चौकार इथे पाहतोय. षटक समाप्ती होते आणि आता पाहूया या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या किती वरती पोहोचते. धाव संख्या होते 39 धावा. धावसंख्या झाले 39. पाहूया तिसरं षटक. आणि ते तिसरं षटक घेऊन येतोय गोलंदाज पवन. सामोर जाईल पुन्हा एकदा निनाद सुर्वे. पाहूया पवनचा पहिला चेंडू पुलटॉ चेंडू दिला गेलाय, पाठवला गेलाय चौकाराच्या दिशेने. सुंदर असा फटका इथे पाहतोय निनादच्या बॅट मधून. आणखीन एक चौकार. चौकाराचा बादशाह म्हणून ओळखला जातो तो निनाद सुर्वे. इथे मात्र पुन्हा प्रयत्न चालवला होता परंतु त्या चेंडूवरती क्षेत्ररक्षण करतोय तो अक्षय चालके. अतिशय सुंदर असं वारंवार क्षेत्ररक्षण करताना दिसतोय. पाहूया पवन याचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा. आणि इथे मात्र निर्धाव चेंडू येताना दिसतोय. यानंतर पाहूया पुढच्या चेंडूवरती किती धावांचं योगदान देईल निनाद सुर्वे की गोलंदाज त्याला रोखण्यामध्ये यशस्वी ठरतोय. आणि टॅप केलेला चेंडू इथे मात्र डेड बॉल. निश्चित तरी ते जो नियम लागू केलाय त्यानुसार हा चेंडू आपल्याला डेड बॉल स्वरूपात पाहायला मिळतोय. त्यानंतर पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन. आणि इथे मात्र थोडीशी दुखापत होताना दिसते. या ठिकाणी जाऊया पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने. खेळत असताना थोडीशी दुखापत झाल्यानंतर पुन्हा स्वतःला सावरतोय आणि मैदानात उभा ठाकतोय तो निनाद सुर्वे. पाहूया पवन याचा पुढचा चेंडू कशा पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न करेल. आणि त्या दरम्यान इथे अक्षय चालके याच्याकडून पुन्हा एकदा आपण क्षेत्ररक्षण होताना पाहतोय. निर्धाव चेंडू. प्रत्येक चेंडूवरती धाव्या रोखण्यामध्ये यशस्वी होतोय तो अक्षय चालके. आणि त्यानंतर मात्र या चेंडूवरती येतोय खणखणीत चौकार. षटक समाप्तीचा इशारा पंचांनी दिलाय. 3 षटका अखेर धाव संख्या पोहोचले 47 धावा.
तिसऱ्या षटकाची सांगता झाली. त्यानंतर चौथ्या षटकाचा खेळ चालू होतोय. हॅलो, रसिक प्रेक्षकांना विनंती असेल की रस्त्यावरती आपल्या ज्या गाड्या आहेत त्या सुस्थितीमध्ये पार्क करायच्या आहेत. त्या ठिकाणी येण्या जाणाऱ्या गाड्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही याची दक्षता घ्या. या चेंडूवरती येतोय सुंदर असा चौकार. चौथं षटक घेऊन आलाय विनय. आणि इथे पंचांनी 2 हात वर करून वाईटचा इशारा दिलाय. अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा धावसंख्येमध्ये जोडली जाईल. पुन्हा एकदा वाईटचा इशारा. सलग 2 चेंडू इथे विनयने वाईट स्वरूपात हाताळले गेलेत. नक्कीच तरी अतिरिक्त स्वरूपात या 2 धावा समोरच्या संघाला म्हणजेच बीबीसी भुतेवाडी संघाला महत्वाच्या ठरत आहेत. कारण एक धाव ही महत्वाची असते आणि त्याच धावांच्या जोरावरती आपण धावसंख्येचा मनोरा हा उंचावत असतो. आणि इथे अक्षय पुन्हा एकदा सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या क्षेत्ररक्षकासाठी, कारण प्रत्येक सामन्यामध्ये दमदार शानदार आणि चमकदार असं क्षेत्ररक्षण त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. पाहूया पुढचा चेंडूचा खेळ. विनय इथे मात्र पायामध्ये चेंडू टाकण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा अक्षय चालके आपल्या उंचीचा पुरेपूर वापर करतोय. प्रत्येक चेंडूला मैदानामध्ये कसं ढकलून देता येईल याचा विचार करतोय आणि नक्कीच तरी आपल्या संघासाठी त्याची महत्वपूर्ण कामगिरी इथे पाहायला मिळते. खरोखर अक्षय चालके अनेक असे चौकार त्याच्या माध्यमातून रोखले गेलेत. पाहूया ज्या पद्धतीने गोलंदाजाची महत्वाची भूमिका असते त्याचप्रमाणे त्याला साथ देणं हे क्षेत्ररक्षकांचं काम असतं आणि त्या दरम्यान इथे येतोय सुंदर असा चौकार. या चौकाराने पुन्हा एकदा धावसंख्येचं गणित बदलताना दिसेल. पाहूया चौथ्या षटकाचा खेळ चालू आहे. हे षटक समाप्ती झाल्यानंतर किती धावांचं योगदान इथे ठरेल, परंतु इथे पंचांनी पुन्हा एकदा इशारा दिलाय. वाईट स्वरूपात एक धाव जोडली जाते. पाहूया विनयचा पुढचा चेंडू. या पुढच्या चेंडूवरती स्वतःचं अस्तित्व सिद्ध केल्यानंतर येतोय सुंदर असा चौकार. षटक समाप्ती होते. 4 षटका अखेर धावसंख्या पोहोचले 62 धावा. हॅलो, शेवटचं षटक हे फलंदाजाने पॉवर प्लेचं षटक जाहीर केलंय. शेवटचं षटक फलंदाजाने पॉवर प्ले मागितलाय. पाहूया या ठिकाणी या षटकामध्ये किती धावांचं योगदान देईल तो निनाद सुर्वे. पुन्हा एकदा इथे बक्षीस लावलं जातंय निनाद सुर्वेला. 6 चेंडूवरती 6 चौकार आले तर परशुराम धोत्रे 6 चेंडूवरती 5 चौकार आले तर परशुराम धोत्रे आणि प्रथमेश सागवेकर यांच्याकडून रोख 500 रुपयाचं बक्षीस जाहीर केलं जातंय. चौकार मारण्यामध्ये आहे निनाद माहीर. चौकार मारण्यामध्ये आहे निनाद माहीर आणि इथे त्याच्यासाठी लावलं जातंय 500 रुपयाचं बक्षीस जाहीर. पाहूया हे 500 रुपयाचं बक्षीस निनादच्या खिशामध्ये जाईल का. शेवटचं षटक घेऊन हा गोलंदाज येतोय संकेत करंजेकर. पहिला चेंडू इथे वाईट स्वरूपातला हाताळलाय गोलंदाजाने. अतिरिक्त एक धावसंख्येमध्ये जोडली जाते. पुन्हा एकदा संकेत मागझन या ठिकाणून ही स्पर्धा खेळण्यासाठी आलाय आणि इथे चोरटी धाव घेत असताना इथे फलंदाज बाद होताना दिसेल. मयूर नागले या ठिकाणी बाद होतोय, धावचित होतोय. त्यानंतर पाहूया मैदानात नवीन फलंदाज कोण दाखल होतोय बीबीसी भुतेवाडी संघाकडून. आणि इथे मैदानात दाखल होतोय तो मिथिल केदार. बेबी स्पोर्ट गणपतीपुळे संघाचा आधारस्तंभ या ठिकाणी मैदानात दाखल झालाय. परंतु स्ट्राईक वरती आपण पाहतोय निनाद सुर्वेला. हटके फटके येतोय सुंदर असा चौकार. चेंडू मैदानाच्या बाहेर गेलाय तो लवकरात लवकर
मैदानाच्या आतमध्ये सुपूर्त करा. धन्यवाद. चार धावा. या 4 धावा महत्वाच्या ठरतायत आपल्या संघाच्या धावसंख्येमध्ये. पुन्हा एकदा पाहूया संकेत. पुढचा चेंडू घेऊन निनाद साठी आणि हा चेंडू इथे नो चेंडू. पंचांनी नो घोषित केला. इथे एका धावेची भर पडते. पाहूया येणाऱ्या चेंडूवरती पुन्हा एकदा चौकार बसेल का. आणि इथे 2 धावा. 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये चेंडू जाताना दिसतोय. 2 धावांची भर पडते. शेवटचं षटक आहे. या षटकाच्या समाप्तीनंतर किती धावांचं योगदान बीबीसी भुतेवाडी संघ LIC सिरगाव संघासमोर ठेवतो हे आपण पाहणं गरजेचं असणार. आणि त्या दरम्यान येतोय सुंदर असा चौकार. 19 चेंडू 31 धावांवरती खेळतोय तो निनाद सुर्वे. ज्याचा कोणी नाद करू नये. क्रिकेटच्या पटलावरती अनेक स्पर्धा अनेक मैदान ज्याच्या माध्यमातून गाजवली गेलेत तो निनाद सुर्वे. या ठिकाणी आपण पाहतोय GPL पर्व 6 मध्ये आपली दमदार शानदार आणि चमकदार अशी कामगिरी बीबीसी भुतेवाडी या संघासाठी करताना दिसतोय. पाहूया येणारा पुढचा चेंडू कशा प्रकारे खेळेल निनाद सुर्वे. नक्कीच तरी त्याच्या चाहत्यांकडून येणाऱ्या चेंडूवरती चौकाराची अपेक्षा केली जाईल. परंतु इथे गोलंदाज कुठेतरी खराब कामगिरी करताना दिसतोय. अतिरिक्त 1 धाव समोरच्या संघाला खर्च केली गेले. पाहूया त्यानंतरच्या चेंडूवरती निर्धाव चेंडू येईल का. आणि इथे मात्र चोरटी धाव घेत असताना इथे 1 धाव. पाहूया इथे लाईनमन. पाहूया इथे चर्चा करून निर्णय दिला जाईल. किती धावा. 1 धाव तर निश्चित आहे. परंतु 2 धावा इथे ग्राह्य धरल्या जातात. षटकांची समाप्ती होते आणि 5 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचले 77 धावा. 78 धावांचं लक्ष असेल आता श्रीजा LIC शिरगाव संघासमोर.